आज आपण बनवणार आहोत पावभाजी। त्यासाठी आपल्याला लागणार आहे आलू, बारीक केलेले, शिमला मिरची, गाजर आणि कॉलीफ्लावर आणि कोथिंबीर। प्रथम आपण एका कुकरमध्ये शिमला मिरची, गाजर आणि बारीक केलेले आलू टाकून घेऊया आणि थोडी कोथिंबीर आपल्याला वरून टाकायला लागेल आणि त्यामध्ये भाज्या बुडेल इतकं आपण पाणी टाकणार आहोत। कुकरला लावून घेणार आहोत आणि कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत। आता आपण हे रवीच्या सहाय्याने मॅश करून घेणार आहोत। प्रथम एका कढईत आपण तेल गरम करून घेणार आहोत। तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी तडतडली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे। टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची। त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे तिखट, 1 चमचा गरम मसाला टाकून त्यामध्ये पावभाजी मसाला टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ। हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। मग त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून द्यायचं आहे। हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। कोथिंबीर आणि बटर थोड्या बटरवर पाव भाजून घेणार आहोत। पाव भाजले की आपल्याला ते सर्व करायचे। मला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।